महाराष्ट्राची पर्यटन राजधानी असं बिरुद मिरवणाऱ्या औरंगाबादमध्ये पर्यटकांच्या संख्येत मोठी घट झाली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत 4,58,000 पर्यटक कमी झालेत, त्यामुळे भारतीय पुरातत्व विभागाला 25,000,000 नुकसान झालंय. तर पर्यटक कमी झाल्याचा फटका पर्यटन उद्योगालाही मोठा बसलाय. बघूयात एक स्पेशल रिपोर्ट. औरंगाबाद म्हणजे पर्यटनाची लयलूट. इथे काय नाही, जागतिक वारसा असलेल्या वेरूळ आणि अजिंठ्याच्या लेण्या इथेच आहेत. देवगिरीचा किल्ला, बीबी का मकबरा, औरंगाबादची लेणी, 12वं ज्योतिर्लिंग असलेलं घृष्णेश्वर मंदिर, भारतातल्याच नव्हे तर जगभरात या पर्यटकांना आकर्षित करण्याची ताकद असलेला हा संपन्न वारसा. पण असं असूनही पर्यटक औरंगाबादकडे पाठ फिरवत आहेत. 2012 ते 2013 या आर्थिक वर्षात जेवढे पर्यटक औरंगाबादला आले तेवढेही 2013-14 या आर्थिक वर्षात टिकवता आले नाहीत. गेल्या वर्षीची तुलना केली तर पर्यटकांच्या संख्येत तब्बल 5,00,000 धक्कादायक घट झाली आहे. गेल्या वर्षी भारतात 60,00,000 आसपास विदेशी पर्यटक आले, पण त्यातल्या जेमतेम 65,00,000 पर्यटकांनी औरंगाबादला भेट दिली. देशातील मुख्य शहरांपासून औरंगाबादला नसलेली कनेक्टिव्हिटी हे पर्यटक न येण्याचं कारण असल्याकडे टूर ऑपरेटर लक्ष वेधतात. म्हणायला औरंगाबादला आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, पण फक्त मुंबईहून 2 आणि दिल्लीहून 1 विमान येण्या जाण्यापुरताच त्याचा उपयोग होतोय. ट्रेनचा प्रवासही अजून सिंगल लाईन आणि विद्युतीकरणाचा अभाव यातच अडकलाय. राजस्थानहून नॉर्थहून जर येणारं पर्यटन आपल्याला औरंगाबादमध्ये आणायचं असेल तर त्या पर्यटनला प्रॉपर कनेक्टिव्हिटी जर मिळणार नसेल औरंगाबादला यायला तर तो येत नाही. आणि जे टुरिस्ट ऑपरेटर्स आहेत दिल्लीमध्ये बसलेले, ते औरंगाबादला घेऊन जर त्यांनी आपलं एक डेस्टिनेशन विकलं किंवा आपलं पॅकेज विकलं तर तो पॅकेज कॉस्ट त्यांचा वाढतो. म्हणून ते काय करतात की जे पॅकेज इंडियाचे देतात त्याच्यातनं औरंगाबादला वगळून ते पॅकेज देतात. मग औरंगाबादला जर कोणाला जायचं आहे तर तो ॲड ऑन पॅकेज होतो. एकंदर औरंगाबादला संपन्न वारसा असला तरी त्याचं मार्केटिंग करण्यात औरंगाबादचं नेतृत्व कमी पडलंय, त्यामुळे पर्यटन उद्योग 40% घसरलाय. पर्यटक कमी होण्याला काही कारणही आहेत. कनेक्टिव्हिटीचा अभाव, पायाभूत सुविधांची कमतरता, पर्यटकांसोबत होणाऱ्या छेडछाडीत वाढ, खराब रस्ते, वाहतुकीची अपुरी व्यवस्था, पर्यटकांना पुरेशी माहिती न दिली जाणं, यामुळे पर्यटक कमी होत आहेत. जगभराच्या पर्यटकांना आकर्षित करण्याची ताकद या जिल्ह्यात आहे, पण पुरेसं मार्केटिंग होत नाही. औरंगाबादला पर्यटकांना खेचून आणण्यासाठी काही ठोस कार्यक्रम राबवला जात नाही. इतर देश मात्र मार्केटिंगमध्ये पुढे आहेत. जगभरामध्ये फक्त भारताची 14 ऑफिस आहेत आणि मलेशिया किंवा थायलंड या देशाचे भारतामध्ये एका देशामध्ये त्यांचे 10 ते 12 ऑफिसेस आहेत. म्हणून आपल्याला असं लक्षात येईल की आपल्याकडे फक्त 65,00,000 विदेशी पर्यटक आले, पण त्याच वेळेस साधारण 1.5 कोटी भारतीय हे विदेशात जातात. संपन्न वारसा असलेल्या औरंगाबादकडे पर्यटक पाठ फिरवत आहेत, पण त्याची दखल घेऊन उपाय योजना करण्यासाठी गरज आहे एका सक्षम दूरदृष्टीच्या नेतृत्वाची. विशाल करोळे, झी मीडिया, औरंगाबाद. झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.